क्रिसमस डे लवकरच जवळ येतो आहे आणि या स्पेशल दिवसासाठी जो स्पेशल प्लम केक बनवला जातो, ज्याला मिक्स ड्रायफ्रूट केक असं सुद्धा म्हटलं जातं, तो अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि योग्य प्रमाणासहित कसा बनवायचा, हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी छोट्या-छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. इथे मी 2 प्रकारचे किशमिश घेतलेले आहे, सोनेरी आणि काळा. तुम्ही एक कुठलाही घेऊ शकता. यानंतर 1 टेबलस्पून टुटी फ्रुटी घेतलेली आहे. चेरी मी थोडी जास्त प्रमाणात घेते आहे. 2 टेबलस्पून चेरी घेतलेली आहे. खरबुजाच्या बिया घेतलेल्या आहे 1 टेबलस्पून. मिक्स ड्रायफ्रूट घेतलेले आहे, बेदाणा आहे, पिस्ता आहे आणि काजू घेतलेले आहे. यासोबतच 1 टेबलस्पून खजूर अगदी बारीक-बारीक तुकडे करून घालायचा आहे. सर्व एकत्रित करून घ्यायचं. जो ओरिजिनल प्लम केक असतो त्यामध्ये रम वापरले जाते. हे ड्रायफ्रुट्स रममध्ये भिजत घातले जातात. पण इथे मी ऑरेंज ज्यूसचा वापर करते आहे. 1 कप ऑरेंज ज्यूस घालायचा किंवा ॲपल ज्यूस घातला तरीही चालेल. आता हे ड्रायफ्रुट्स तुम्ही 1 दिवस 1 रात्रीसाठी सुद्धा भिजत घालू शकता किंवा रात्रभरासाठीही भिजत घालता येईल आणि तुम्हाला लगेच बनवायचं असेल तर अर्ध्या ते 1 तासासाठी सुद्धा तुम्ही भिजत घालू शकता. मी रात्रभरासाठी भिजत घालणार आहे आणि हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी एकतर तुम्ही हा केक ओव्हनमध्ये बनवू शकता किंवा कढईमध्ये सुद्धा बनवता येईल. ओव्हनमध्ये जर तुम्हाला बनवायचं असेल तर सुरुवातीला 180 डिग्री सेल्सियसला 10 मिनिटासाठी प्रीहीट करायचा आणि नंतर केक बेक करायचा. प्रीहीट करायला मी ओव्हन ठेवलेला आहे. आता इकडे जे ड्रायफ्रुट्स आपण भिजत घातलेले होते बघू शकता छान फुलून गेलेले आहे. असे भिजत घातल्यामुळे काय होतात, हे ड्रायफ्रुट्स छान फुलून जातात आणि आपला केक जो आहे ना मस्त ज्युसी बनतो. यातले काही ड्रायफ्रुट्स मी वेगळे काढलेले आहे गार्निश करण्यासाठी. आता इथे आपल्याला साखर कॅरमलाइज करायची आहे. त्यासाठी मी अर्धा कप साधी साखर घेतलेली आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि पॅनमध्ये अशी पसरवून ठेवायची आहे. सुरुवातीला यामध्ये पाणी घालायचं नाही, नाहीतर या साखरेचा पाक बनून जाईल आणि याला लाल होईपर्यंत वाट बघायची. साखर हलकीशी ब्राऊन व्हायला लागली की यामध्ये अर्धा कपच पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढी आपण साखर घेतलेली होती तेवढाच पाण्याचा वापर केलेला आहे. यामध्येच आपण कलमी म्हणजे दालचिनी घालतो आहे. तुम्ही कलमीचं पावडर वापरलं तरीही चालेल. आता ही साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत एकसारखं चालवत राहायचं. गॅस बंद करायचा आणि हा सिरप पूर्णपणे गार करून घ्यायचा. आता बॅटर तयार करण्यासाठी एक मोठं बाउल घ्यायचं. यावर चाळणी घालायची आहे आणि 1 कप मी इथे मैदा घेतलेला आहे. मैदा दाबून भरायचा नाही आणि लेवल करून घ्यायचा म्हणजे प्रमाण बिघडत नाही. हाफ टीस्पून बेकिंग पावडर, 1/4 टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर नवीन असलेलंच घ्या आणि मैदासुद्धा जुना घेऊ नका. ज्याला वास येत असेल असा मैदा विकत घ्यायचा नाही, नवीनच मैदा घ्यायचा आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि सोबतच 1 टेबलस्पून कोको पावडर घालायचं आहे. तुम्ही इथे मिल्क पावडर सुद्धा घालू शकता. जर असेल तर नक्की घाला, चव छान येते. आता हे सर्व चाळूनच घ्यायचं आहे. केव्हाही केकचं बॅटर तुम्ही बनवता तर चाळणीने गाळूनच घ्या. यामध्ये वेलची पूड घालते आहे. सुंठ पावडर घालायचं आणि सर्व नीट मिसळून घ्यायचं. तर आता हे प्रीमिक्स इथे तयार झालेलं आहे. केक टीन तयार करूया. यासाठी मी केक टीन घेतलेलं आहे. यामध्ये तेल घालायचं आणि सर्व बाजूनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. कुठलंही सुगंधित तेल इथे वापरू नका. म्हणजे जे मोहरीचं तेल असतं किंवा पीनट ऑइल ज्याला म्हटलं जातं, शेंगदाणा तेल, ते सुद्धा वापरायचं नाही. साधं रिफाईंड तेल वापरायचं आहे. आणि मी बटर पेपर घातलेला आहे. नसेल तर तुम्ही थोडं गव्हाचं पीठ घालू शकता किंवा मैदा घातला आणि तो व्यवस्थित डस्ट करून घ्यायचा. तोही घातला तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रुट्स आपण ऑरेंज ज्यूसमध्ये भिजत घातलेले होते ते घालायचे आहे. एकदा मिसळून घ्यायचं. आणि हा जो शुगर सिरप आपण तयार केलेला होता, हा पूर्णपणे गार करायचा आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं. पूर्णपणे गार झाल्यानंतरच घालायचा आहे, गरम-गरम घालायचा नाही. आता हे असं कट अँड फोल्ड मेथडने एकत्रित करून घ्यायचं आहे. यामध्ये अजून तेल घालणे सुद्धा बाकी आहे. तेल घातल्यामुळे केक कोरडा होत नाही, मस्त मऊसूत होतो. तर 1 कप मैद्यासाठी इथे मी 50 ml रिफाईंड तेलाचा वापर करते आहे. केकमध्ये कुठल्याही वासाच्या तेलाचा वापर करायचा नाही. म्हणजे शेंगदाणा तेल, मोहरी तेल जे असतं ना, त्याला एक प्रकारचा सुगंध असतो आणि त्याचबरोबर तुपाचा आणि बटरचाही वापर करायचा नाही. तूप आणि तूप आणि बटरचं कसं असतं, गरम असताना वितळलेलं असतं, पण गार झाल्यानंतर घट्ट होऊन जातं. त्यामुळे केकमध्ये जर तुम्ही तूप आणि बटर घातलं ना, तर केक जेव्हा गार होतो, तेव्हा तो कडक होऊन जातो. त्यामुळे केक बनवत असताना कधीही तूप किंवा बटरचा वापर करायचा नाही आणि तेलही वापरत असताना रिफाईंड तेलाचाच वापर करायचा. अगदी परफेक्ट केक तुम्ही घरीच बनवू शकता. आता बॅटर घातल्यानंतर असं जोऱ्या-जोऱ्यात टॅप करायचं आहे, म्हणजे सर्व एअर बबल्स निघून जातात आणि केक एकसारखा बेक होतो आणि जाडीसुद्धा छान पडते. आता जे ड्रायफ्रुट्स मी वेगळे काढून घेतलेले होते, तेच मी गार्निश करते आहे. सर्व ड्रायफ्रुट्स असे दाबून-दाबून लावून घ्यायचे. वरून मी थोडे खरबुजाचे बी घातलेले आहे.
आणि काजू लावायचे आहे. जे ड्रायफ्रुट्स तुमच्याकडे नसतील स्किप करू शकता, पण काजू, बेदाणा, चेरी हे जर असतील तर नक्की वापरा. हा केक आता बेक करण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही कढईमध्ये किंवा ओव्हन दोन्ही याच्यामध्ये बेक करू शकता. जर कढईमध्ये करत असाल तर कढईसुद्धा 10 मिनिटासाठी हाय फ्लेमवर प्रीहीट करायची आणि 45 ते 50 मिनिटापर्यंत कढईमध्ये अगदी लो फ्लेमवर बेक करायचा. ओव्हनमध्ये बनवत असाल तर 180 डिग्री सेल्सिअसवर 10 मिनिटासाठी प्रीहीट करायचं आणि नंतर 180 डिग्री सेल्सिअसवर 40 ते 45 मिनिटासाठी बेक करायचा. तुमचं ओव्हन जर नेहमी यूजमध्ये येत असेल तर बेक करण्यासाठी कमी वेळ लागू शकतो. पण जर वारंवार यूज होत नसेल, कधी-कधीच तुम्ही ओव्हन यूज करत असाल, तर जास्तही वेळ लागू शकतो. मला 40 ते 45 मिनिट लागलेले होते. मध्ये मी केक बाहेर काढून परत ड्रायफ्रूट चिटकवलेले आहे, कारण केक जेव्हा बेक होतो ना, तर ड्रायफ्रुट्स आतमध्ये दबून जातात. तर आता 45 मिनिटानंतर मी परत हा केक इथे बाहेर काढलेला आहे, बघू शकता. 30 मिनिटापर्यंत अजिबात याला बाहेर काढायचं नाही आणि बघू शकता किती मस्त फुलल्या गेलेला आहे. जेवढी साईज होती त्याचा डबल झालेला आहे. हा केक पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. एकदा चेक करूया, बघू शकता. नाईफ जी आहे पूर्णपणे क्लीन निघालेली आहे. म्हणजे केक हा व्यवस्थित बेक झालेला आहे. कढईमध्ये सुद्धा असाच परफेक्ट केक बेक होतो. मी सांगितलेलं टेम्परेचर लक्षात ठेवून तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. झाकण ठेवायचं म्हणजे वरील बाजू वातळ होत नाही आणि केक हा मऊसूद राहतो. तर पूर्णपणे गार करून घ्यायचा आणि त्यानंतरच डिमोल्ड करायचा आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे केकचा. आता हा केक मी पूर्णपणे गार करून घेतलेला आहे, बघू शकता. कळासुद्धा व्यवस्थित सुटल्या गेलेल्या आहे आणि हे साईन असतं की केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता कळा जे आहे ते असा सोडवून घ्यायच्या, म्हणजे केक तुटणार नाही. कडा सोडवल्यानंतरच आपल्याला केक डिमोल्ड करायचा आहे. आता एक प्लेट पालथी घालायची आणि केक डिमोल्ड करून घ्यायचा. आता जो बटर पेपर आपण लावलेला होता तो काढून घेऊया. बघू शकता किती मस्त जाळी पडलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाणासहित हा ख्रिसमस डे स्पेशल प्लम केक तयार झालेला आहे. बघा, रंग बघा किती सुरेख आलेला आहे आणि मध्ये जे आपण ड्रायफ्रुट्स घातलेले आहे ते सुद्धा मस्त दिसतायत वरून. आणि कट करण्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल हा केक किती ज्युसी झालेला आहे. नेहमी जो आपण केक बनवतो ना, जो आयसिंग करून बनवतो त्यापेक्षा हा केक चवीला अगदी वेगळा लागतो. तुम्हाला हा केक मुलांसाठी जर अगदी हेल्दी बनवायचा असेल, तर तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचा किंवा रव्याचा वापर करू शकता. आणि रिफाईंड शुगरच्या ऐवजी ब्राउन शुगरचा वापर करता येईल किंवा गुळाचा वापर केला तरीही चालेल. गव्हाच्या पिठापासून बनवलेला केक तुम्ही रोजही मुलांना खायला दिला ना, तरी काहीच हरकत नाही, कारण यामध्ये भरपूर ड्रायफ्रुट्स घातलेले आहे आणि हा केक पौष्टिक असण्याबरोबर चविष्टसुद्धा खूप आहे. नक्की ट्राय करून बघा. ख्रिसमस डे स्पेशल हा प्लम केक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक नक्की करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकरच भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनःपूर्वक आभार.